आणि हे आहे कळिंगण. तरी मंडळी 2 आणले होते अनाने, एक त्याला तरी नाही म्हटलंच तरी वजन पप्पांकडनं विचारून घेऊया. पप्पा वजन बघा किती किलोचं असं तरी अंदाजे किती किलो असतात. आज तुमचा सपोर्ट नसता तर मंडळी आपला ब्लॉग जो आहे वजरीचा आईने बनवली होती तो ब्लॉग मंडळी 217K व्ह्यूज आलेले आहेत, 2,17,000. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी मी गाडीवरनं आलेलो आहे आणि गाडी धुवून झालेली आहे बाबूने. आणि विशेष म्हणजे आज पण कुठेच गेलेलो नाही, लांब कुडामध्येच होतो. सो आता आज पण आई आलेली नाही आणि आज 3रा दिवस आहे. तर आई उद्या शक्यतो येईल ना पप्पा? उद्या येतली मा, कारण आज बाबू पण मग कशी बोलावतो आणि घराकडे एकदम कंटाळा येता. आमची इन्स्पिरेशनच घराकडे नाही, तर म्हणजे ब्लॉग करूची पण इच्छा होणार नाही. पण मी काहीतरी ठरवलेलं असं आहे की माका वर्षात दर दिवशी ब्लॉग करूचो आणि 1 वर्ष तर कंटिन्यू करतलेच. 1-2 दिवस ते नेटवर्कमुळे माका प्रॉब्लेम झालेलो हा मागे पुढे, पण ते एक्स्ट्रा करतले आणि भरून काढतले. म्हणजे एक्स्ट्रा ब्लॉग करेन आणि ते राहिलेला पण भरून काढेन. सो मंडळी आणि एक चांगली गोष्ट आहे की अख्ख्या वर्षात प्रत्येक दिवशी काय काय इम्प्रूव्हमेंट करत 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 आम्ही पुढे येलो. तर आपणाक पण कळताला, जसं की म्हणतो ना आपण पाठीमागे बघून आपण इम्प्रूव्ह करायचा थोडा थोडा आणि पुढे पुढे जायचा तसा. तर मंडळी दिव्या काहीतरी करता आणि आज तर भयानकच करता काय ते, तर जाऊया चला. तर मोठी गोष्ट पप्पा भरतात मडक्या, म्हणजे उद्याच्या आंघोळीची सोय करतात. तर उद्याच्या आंघोळीसाठी सोय करतायत आणि बाकी काय काम पण नाही का पप्पा? नाही तर आई बरोबर गजाली तरी मारीत राहणं असतो. तर आज काय देऊया, आज मेनू चाललो तुझं? बिर्याणी. तू कधी हॉटेलच घालून देतो आम्ही काहीतरी गाडो आहे काय पप्पा? एका गाडो घालून देऊया मस्त पैकी, जेवण खतरनाक करता. आणि आज ही डिफरंट स्टाईलची बिर्याणी करता काहीतरी, खाऊ घ्यावा म्हणते बिर्याणी. तुम्ही सांगलाय काय अशी करू? सुकी सुकी लागता ना? तर म्हणजे सुकी सुकी लागते, त्याच्यामुळे ग्रेव्ही टाकते राईस ढवळते, ग्रेव्ही टाकते राईस ढवळते. आणि गावठी नंदूच्या आईने हा दिल्या ना, गावठी तांदूळ दिल्या ना, पेजेचे ते गावठी ते गावठी म्हणजे ते पेजेसाठी आहेत. तर सुरई तांदूळ ते, हा सुरई सुरई तांदूळ आपण जरा मदत करू लागे. घालू मी ग्रेव्ही. सो मंडळी ग्रेव्ही कसली दिसता बघ, खतरनाक. आणि घालू ब एकदम जबरदस्त वाटतं ग्रेव्ही ना, खत्री. हा युट्यूब राहते ता घालता ना. हा तर आणा गावलेलो आज खूप दिवसानंतर. त्यांचा मंडपाचा दादा ते एक्सपायर झाले ते खाली, त्यांची काहीतरी ऑर्डर होती त्याच्यामुळे तो योग नाही होतो. आणि हा गाडी आता कळिंगण आनंद दिला ना, कापी येतो आता 2 दिवस राहत नाही तसं दुसरा मग आणते आई. तर मंडळी आपण कळिंगण घेऊन येऊया जाऊन. झोपलो बाबून गाडी मस्त चकाचक धुललेली असा, धुवून ठेवली व्यवस्थित. आणि हे आहे कळिंगण. तरी मंडळी 2 आणले होते अनाने, एक त्याला तरी नाही म्हटलंच तरी वजन पप्पांकडनं विचारून घेऊया. पप्पा वजन बघा किती किलोचं असं तरी अंदाजे किती किलो असतात? 3 किलो. 4 जास्त 3 किलोच्या बाहेर जा, जड लागता. सो मंडळी जरासा कापी आता आणि टेस्टच करी. आणि हाली खूप दिवस खाऊक पण नाही, तर माझी इच्छा पण झाली खाऊची. तर आई मी कधी पण घेऊन येईन. आई उद्या घेऊन, आणि उद्या राहतलं पप्पा येता 1 दिवस. आई उद्या येता ना? हो माहिती काय विषय नाही, विषय ठेवून द्या गावात खेळा तरी. सो मंडळी एखाद्या धुवून घेऊया आणि कट करूया आणि टेस्ट करून बघूया कशा प्रकारे लागतं आणि काय. तर मंडळी फायनली धुवून पण झालेला, हिला धुवून घेतलेला व्यवस्थित एकदम. आणि बघूया लाला काय कसा दिसतो तो बघूया आता. सूर्य धार नाही होय मा, एक नंबर मंडळी. कसला दिसता बघा जबरदस्त. तसा असा लाल ना, गरम झाला तर गाडी येत मागे ठेवल्यामुळे. म्हणजे ते गाडीमध्ये होता, आनाने मला संध्याकाळी दिलाय.
कामावरनं सुटल्यानंतर आलेला तेव्हा. आणि खूप दिवस अना दिसला नसेल तर अना आज आलेला. आणि आम्ही गॅस भरून जसं तिकडे नाश्ता करायला जाणार होतो तेवढ्यातच मला आला भाड्याचा फोन. मग मी गेले, थंडा पिलो आणि गेलो. तुम्ही फोन केला तर आम्ही थंडा पिऊ होतो अना आणि मी. मंडई या कळिंगण खायला. आईचा काम मी करता. पप्पा आईचं काम करतं. आता आई उद्या घराकडे येतली. दिव्या घे. आपण आपली जागा धरलो, खुर्चीवरती मस्त बसले. बाबूक चुकलं, बाबू आता इलो काय खातलो. तर या मंडई खायला. एकदम जबरदस्त, एकदम म्हणजे एकदम भारी. होय अनाक थँक्यू. आमच्या भाषेत अनाची कृपा. मंडई आपला कळिंगण खाऊन झालेला आणि तरी पण एवढा उरलेला तर खूपच झाला या ना. तसं होता त्याच्यामुळेच खूप झाला आता मंडई. आणि आमचा आता जेवचा टाइम झाला म्हणजे 9:30 होईल. तर मंडई मी बिर्याणी पण थोडीशी टेस्ट केले. प्लेट नेऊन धूप टाकूया. खरी ठेव देऊया, टपाट ठेव प्लेट. टपाट ठेवूया. दिव्याचा काम कितपर्यंत येईल बघूया. काय राहुला करूचा, काय मदत करू होई होई तर आपली सांग. तुला माहित मी असं शेव हा करू शकतोय. एक दिवस कधी घालणारच नाही करू. हा एक दिवस घालणार नाही कधी करू. कधीतरी घालतले करून म्हणजे माका येता करू. मी कधीतरी घालतले करून. बघूया या रेडिओ किती वेळ लागतात. तरी काय किती वेळ लागत. 10 मिनिटं. 10 मिनिटं. ओके मंडई 10 मिनिटं म्हणजे आम्ही 10 10:30 पर्यंत तसे 10:30 जातले आमका जेव. हा मंडई बाबू गेलाय खाली म्हणजे 9:30 झाले. जेवण जातीला काय करू गेला बाबू. ग्राउंड करू गेला. शूटिंग बॉल इकडे खेळतात आमच्या इकडे. तर त्याचं ग्राउंड करायला गेलं. धूर येता बॅकग्राऊंड मध्ये नाही, समोर नाही येता धूर म्हणजे तर मंडई हे रेडी झाला की डायरेक्ट जेवायला. आता बाबू किती वाजता येतोय बघूया. बाबूवर सगळं अवलंबून आहे. बाबू आला की लगेच जेवायचा. मंडळी फायनली बघता बघता आपला जेवण पण रेडी. तर अशा प्रकारचं जेवण आहे आणि आपला सेटअप रेडी झालेला आहे जेवणाचा. आणि बाबू आलेला आहे खेळायला गेलेला खाली. खेळायला म्हणजे ग्राउंड करायला गेलेला. तर वाजलेले आहेत करेक्ट 10. 10:30चा अंदाज काढला तिला. दिव्यान 10च रेडी केलाय. जेवायला या. आणि आईशी आत्ता बोलणं झालेला. आई उद्या येत कदाचित. आई उद्या येतली 100% येतली. कंटाळ येईल आता आई घरात नाही तर. मंडई या जेव. आज बिर्याणी एकदम खतरनाक केला नंदीबेन. तर मंडळी फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आणि आपण आलोय आपल्या खालच्या घरी. तर हल्ली कुठे जायला मिळत नाही मंडळी. तर कुठे जास्त लांब गेलेलोच नाही कुडा सोडून. त्याच्यामुळे काही दाखवायला मिळत नाही. आणि जसं की मी बोललोच मंडळी मी कुठे जास्त बाहेर गेलो नाही तर मला काही दाखवायला मिळत नाही. आणि उगाच काही दाखवणार त्याच्यापेक्षा मंडळी मी घरी येऊन आपलं काय मला माझ्या मेमरीज आता बाहेर गेल्यानंतर मी त्या ठिकाणी जातोय एवढ्या लांब तर आणि काहीतरी चांगली गोष्ट आहे दाखवणारी तर मी दाखवतोय. जसं की बोलत असतो की माझ्या मेमरीज सगळ्या मला जपून ठेवायच्या आहेत आणि या गोष्टी मी पुढे बघणार आहे काही वर्षानंतर. तर आम्ही तेव्हा कसे होतो, काय करत होतो, स्ट्रगल कसा होता, सगळं आठवण मंडई तर हे तर आता कॅप्चर होऊन राहते. तर मंडई खरंच खूप चांगलं वाटतं, एकदम भारी. आणि त्याच्यासाठी कष्ट सगळे चाललेले आहेत. आणि दुसरी गोष्ट मंडई आज तुमचा सपोर्ट नसता तर मंडळी आपला ब्लॉग जो आहे वजरीचा आईने बनवली होती तो व्लॉग मंडळी 217K व्ह्यूज आलेले आहेत. 2,17,000 ते फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि आज खरं तर आई घरी नाही आहे, नाहीतर आई एवढी खुश होणार होती. आणि आईला पण मी बोललेलो नाही कारण आई आता उद्या ब्लॉग बघणार आहे. तर आजचा ब्लॉग पण म्हणजे आईला नेटवर्कमुळे बघायला मिळालेला नाही. तर फोन आलेला मला की अजून ब्लॉग कसा आलेला नाही. तर मी बोललो तुला नेटवर्क नसेल त्याच्यामुळे तुला दिसला नसेल. तर आई एकदम खुश होणार आहे. आणि आमच्या घरातले जसे की सगळेजण खुश असतोच आम्ही डेलीच. आणि याचं कारण आता तुम्ही आहात मंडई. तुम्ही बघू शकताय की तुम्ही जर तो शेअर केला नसता तर मंडई एवढे व्ह्यूज आले नसते आणि एवढ्या लोकांपर्यंत पोहोचला नसता. तर खूप चांगलं वाटतं. आम्ही जसं की दरवेळेस बोलत होतो की सपोर्ट करा आणि आज खरंच मंडई हे तुमच्यामुळे शक्य झाले. तर तुम्हा सगळ्यांना आमच्याकडनं खूप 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 थँक्यू मनापासून. खूप खूप शुभेच्छा देतात. तसं खूप खूप थँक्यू कारण हे तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तर मंडई आता काय नाही, आता मस्त बसायचं आहे इकडे आपल्या चेअरवरती आणि व्लॉग एडिट करायचा आहे. सो मंडळी आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.